मुंबईतील कमला मिल कंपाउंड मधील आगीच्या घटनेला वर्ष पूर्ण होत असताना नाशिक मधील 38 अनाधिकृत टेरेस हॉटेल्सला नोटिसा बजावण्यापलीकडे कुठलीही कारवाई महापालिकेने केली नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अनाधिकृत हॉटेल जैसे ते सुरू असून मुंबई नंतर आता नाशकात दुर्घटना घडण्याची वाट प्रशासन पाहतंय की काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. मुंबईतील लोअर परेल भागातील कमला मिल कंपाउंड मधील ट्रेड हाऊस या 3 मजली इमारतीवरील टेरेस हॉटेलला 29 डिसेंबर 2017 रोजी लागलेल्या आगीत 14 जणांचा मृत्यू झाला होता. या दुर्घटनेत 55 जण गंभीर जखमी झाले होते. या दुर्घटनेनंतर नाशकातील अनाधिकृत हॉटेलचाही प्रश्न चर्चेला आला होता. मात्र मुंबईतील दुर्घटनेची नाशकातही पुनरावृत्ती होण्याचा धोका व्यक्त केला जातोय. नाशिकमधील अनाधिकृत टेरेस हॉटेल्सवर कारवाई करण्याची मागणीही केली जाते. स्थायी समितीच्या सभेतही या प्रकरणाचे पडसाद उमटले होते. हॉटेल्स वा रेस्टॉरंटला परवानगीच दिली नसल्याचा खुलासा नगररचना विभागामार्फत करण्यात आला होता. या हॉटेल्सला परवानगी दिलेली नसेल तर मग शहरात सुरू असलेल्या अनाधिकृत हॉटेल्स वा रेस्टॉरंटला घरपट्टी कोणी व कशी लागू केली, खरोखरच घरपट्टी वसूल होते का, अग्निशामक यंत्रणा नसेल तर संबंधित विभाग अशा हॉटेल्सवर कारवाई का करत नाही, जर नगररचना विभागाची परवानगी नसेल तर मग अन्न व औषध प्रशासन विभागानं कोणतेही सर्वेक्षण वा स्पॉट व्हिजिट न करता अशा हॉटेल्सना खाद्यपदार्थ विक्रीची परवानगी कशी दिली असे अनेक प्रश्न या स्थायी समितीच्या सभेत उपस्थित करण्यात आले होते. अशा हॉटेल्सवर प्रशासनानं नोटिसांखेरीज कुठलीही कारवाई केली नाही, उलट कारवाईचा फाईल थंड बसत्या टाकण्यात आली आहे, त्यामुळे अनाधिकृत हॉटेल्स धारकांचे फावले आहे. क्राइम रिपोर्टर प्रकाश दुर्वे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.